आज होता आमच्या गाईंच्या अंघोळीचा दिवस. एक एक गाईला आम्ही त्यांच्या छोट्याशा वॉशिंग सेंटरवर आणले. स्वच्छ धुवून परत त्यांना त्यांच्या जागेवर बांधले. आणि असं करत करत सगळ्यांना अंघोळ घालून झाली. पण काम एवढ्यावरच संपले नव्हते. आमच्या संवाददातासाठी सगळ्यात चॅलेंजिंग टास्क होता त्यांच्यावर टिक्स होऊ नये म्हणून औषध फवारणे. घाबरत घाबरत सुरुवात झाली आमच्या कपिला खिलार गाई मंगळापासून. पण ती कसली ऐकतीये? हा फवारा तिला नकोच होता, पण काय करणार? गरजेचे होतेच. घाबरलेल्या संवाददाताला मदत करायला आले आमचे डॅशिंग गोकुळ दादा. तिला झाडाला बांधलं आणि मग स्प्रे करावा लागला. तिची हालत बघून आमची पारू आणि बाकी गाया गपचूप उभा राहिल्या. आणि एवढं सगळं आटापिटा करून झाल्यावरती हा होता त्यांचा फायनल चमचम चमकणारा लुक. थँक्यू.